नमस्कार, मी वैभव. आज सकाळी उठायला उशीर झाला होता, त्यामुळे मी पटकन आवरून अंडी खाऊन ऑफिसला गेलो. त्यानंतर ऑफिसची कामं करून दुपारी जेवण करण्यासाठी घरी आलो. रोजचेच आपले भाकरी, भाजी आणि दही घेतले होते. दहीला आज नवीन 2 वाटेकरी आले होते. त्यांनी पण दही खाल्ले. त्यानंतर परत ऑफिसमध्ये जाऊन ऑफिसची कामं केली. मग घरी येऊन कॉफी पिली आणि फ्रेश होऊन जिमला गेलो तर बघतो काय, जिममध्ये श्वास घ्यायला पण जागा नव्हती. एवढी गर्दी असल्यामुळे आपल्याला वर्कआउट शूट करता आला नाही. मग आपण काय केलं, बॅक आणि बायसेपचा आपला वर्कआउट होता आजचा. आपण काय केलं, बॅकसाठी फक्त 100 पुलअप्स मारले आणि थोडासा बायसेपचा वर्कआउट करून बॉडी पंप चेक करून घरी निघालो. घरी आल्यावर मस्त असं वातावरण झालं होतं, मन प्रसन्न झालं. त्यानंतर घरी ताजे मासे आणले होते. ते ताजे मासे खाऊन आणि डाळ भात खाऊन मला जायचं होतं दुकानात, कारण की आज दादा दुकानावर नसल्यामुळे मला एक स्कीम भेटली होती.